यस, आज बायको जाम खुश होईल. बोलेल माझा नवरा मोप हुशार है. काय गो ऐकतेस काय? काय हो? अगो आज एक भाजीवाला फॅन मिळला होता मला बोलते तुम्ही कोकणी भाई ना? बोल हो मी कोकणी भाई. मला बोलते टमाटे घेऊन जा मोप सस्ती देत आहे. अरे वा, ही बघ 5 किलो आणली ते. कैशी किलो दिला? 80 रुपये किलो दिला मला फक्त. या अल्ला, काय करू या माणसाचं आता मी. का? अहो 40 रुपये किलोनी आहेत मार्केटला. तुमची ना सगळी कामा उलटी असतात, एक काम धड नाही तुमचा. आणि इतकं साधा हो ना का तुम्हाला कोण पण फसवल. सुरुवात तर तुझ्याच घरच्यांनी केली होती, फसवले म्हणा. भला है बुरा है